नमस्कार, राशीज किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत। आजची रेसिपी आहे चवळीची सुकी उसळ। पाव किलो चवळी स्वच्छ धुवून पाण्यात 7 ते 8 तास भिजवून घ्यायची आहे। 4 ते 5 तासामध्ये देखील चवळी व्यवस्थित भिजते व चांगली शिजते। 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत। कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचे आहे व तेल गरम झाल्यावर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे। आता हाय फ्लेमवर परतून कांदा व्यवस्थित शिजवून घ्या। 2 ते 3 मिनिटं कांदा अशा प्रकारे परतून शिजवल्यावर गॅसचा फ्लेम लो करायचा आहे आणि आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे। जरासं परतून लगेचच आपण यामध्ये 2 चमचे गरम मसाला पावडर घालणार आहोत। इथे मी मालवणी गरम मसाला वापरलेला आहे, तुम्ही अन्य मसाले देखील वापरू शकता। जरा परतून घ्यायचं आहे व 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे। पुन्हा लो फ्लेमवर जरासं परतून यामध्ये चवळी घालायची आहे। आता चवळी घातल्यावर पुन्हा एकदा व्यवस्थित परतून कांदा मिक्स करून घ्या। या उसळीमध्ये आपण कोणत्याही प्रकारचं वाटप घालणार नाही, त्यामुळे खोबरं भाजण्याची गरज नाही। अशा प्रकारे ही उसळ कुकरमध्ये फार झटपट तयार होते। अर्धा मिनिट परतून कांदा चवळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतल्यावर आता यामध्ये 1 पेला पाणी घाला। पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे। गॅसचा फ्लेम हाय करायचा आहे आणि आता यामध्ये आवडत असल्यास चवीप्रमाणे थोडंसं गूळ घालायचं आहे। चवीप्रमाणे मीठ देखील घालायचं आहे। गूळ व मीठ घातल्यावर पुन्हा एकदा मिक्स करून घ्या व कुकरचं झाकण बंद करून 3 शिट्ट्या काढा। 3 शिट्ट्यानंतर गॅसचा फ्लेम ऑफ करा। कुकर थंड झाल्यावर झाकण उघडून यामध्ये ओला नारळाचं किसलेलं खोबरं घालायचं आहे। इथे मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर। कोथिंबीर थोडी जास्त घालायची आहे, त्यामुळे फार छान टेस्ट येते। ओल्या नारळाचं खोबरं व कोथिंबीर घालून झालेली आहे। तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही खोबरं स्किप करू शकता, पण ओल्या खोबऱ्यामुळे या उसळीला फार छान टेस्ट येते। आता पुन्हा मीडियम फ्लेमवर उसळ ठेवून खोबरं व कोथिंबीर व्यवस्थित उसळीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। खोबरं व कोथिंबीर मिक्स करून घेतल्यावर मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिटं अधूनमधून परतून आपण उसळ शिजवून घेणार आहोत, म्हणजेच त्यामधील खोबरं व्यवस्थित शिजवून घेणार आहोत। 3 ते 4 मिनिटांनी गॅसचा फ्लेम ऑफ करा आणि चवळीची ही झटपट होणारी चविष्ट उसळ फुलक्यांसोबत सर्व करा।